आंबोली फौजदारवाडी येथील माजी सैनिक सुभाष काशीराम परब हे घराजवळच नदीमध्ये मासे पकडण्यासाठी गेले असता पाण्याचा अंदाज न आल्यानं त्यांचा पाण्यामध्ये बुडून मृत्यू झालाय। सुभाष निवृत्त भारतीय सैनिक होते। ते नेहमीप्रमाणे काल दुपारी 3:30 वाजण्याच्या सुमारास मासे पकडण्यासाठी म्हणून घराजवळील आज कोंडीजवळ गेले होते। यावेळी ते जाळे लावण्यासाठी नदीत उतरले, मात्र पाण्याचा अंदाज न आल्यानं ते त्या पाण्यामध्येच खोल डोहात बुडाले। बराच वेळ झाला सुभाष घरी न परतल्यानं घरातील मंडळी त्या ठिकाणी पोहोचली। त्यावेळी नदीकाठावर त्यांचं चप्पल व जाळं तसंच पडलेलं होतं। तात्काळ याबाबत त्यांच्या घरातील लोकांनी वाडीतील इतर शेजारी व आंबोली पोलिसांना माहिती दिली। यावेळी आंबोलीतील आपत्कालीन व्यवस्थापनची टीम घटनास्थळी दाखल झाली व नदीमध्ये शोधाशोध केली असता सुभाष यांचा मृतदेह आढळून आलाय। सुभाष यांच्या दुर्दैवी मृत्यूमुळे आंबोली परिसरात हळहळ व्यक्त करण्यात येतोय। ब्युरो न्यूज कोकणशाही। असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा। तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका।